सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। मुंबई गोवा महामार्गावरील कोदवली येथील महालक्ष्मी मंदिराजवळील धोकादायक वळणावर मिठाची पोती भरून मुंबईहून गोव्याकडे जाणारा ट्रक पलटी होऊन अपघात झाला। हा अपघात गुरुवारी सायंकाळी सुमारे 5 वाजण्याच्या सुमारास घडला। अपघातग्रस्त ट्रक मुंबईकडून गोव्याच्या दिशेने जात होता। महालक्ष्मी मंदिराजवळील वळणावर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ट्रक दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेच्या मार्गावर पलटी झाला। या अपघातात ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असून सुदैवानं विरुद्ध दिशेनं कोणतेही वाहन येत नसल्यानं मोठी दुर्घटना टळली। मात्र ट्रकमधील मिठाची पोती रस्त्यावर विखुरल्यानं काही काळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला। अपघाताची माहिती मिळताच राजापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। पलटी झालेल्या ट्रकच्या परिसरात बॅरिकेड्स लावून वाहतूक सुरळीत करण्यात आली। या प्रकरणाची अपघाताची नोंद पोलिसांनी केली असून शुक्रवारी ट्रक हटवण्याचं काम सुरू होतं।